टेमनर दोन्ही संघ ने आपण तयारीत राहायचं आहे. सामना सुरू होतोय. दोन दिवसानंतर आज आपण तिसऱ्या दिवसामध्ये आलेलो आहे तरी सर, आणि आज सर्व पाचीच्या पाची संघांनी चांगलं सहकार्य केलेलं आहे. आज पाचवा सामना सुरू होतोय नक्कीच, आणि नक्कीच यापुढील देखील जे संघ या स्पर्धेमध्ये खेळतील त्या सर्वांकडून देखील आम्ही आशा बाळगतोय की सर्वांनी वेळेच्या बाबतीत सहकार्य करा. चला नेहमीप्रमाणे गावदेवी पूर्ण संघाची सलवे जोडी देवा टावरे आणि हरिदास पाटील, देवन जोडी सिद्धिविनायक अंजोर अतिशय चांगला ड्रेस कोड मुंबई इंडियन्स संघाचा जो ड्रेस कोड आपण पाहतोय आयपीएल मध्ये त्याच रंगाची जर्सी निलेश पाटील आणि सुकेश ढाकी यांचा संघ सिद्धिविनायक अंजोर याच्यामध्ये आपण पाहतोय. या सामन्यासाठी आमचे दोन्ही सिनियर पंच श्रीकांत मोरे सर आणि शिवम मोहिती सर, तसेच आमचे दुसरे दोन पंच देखील आहेत त्यामध्ये सुनील म्हात्रे आणि महेश कुडू. चारी पंचांनी चांगली कामगिरी केलेली आहे. समान दौरा 2023 मध्ये गोलंदाज रवींद्र मंडवी येतोय पहिलं ओव्हर घेऊन आणि स्ट्राईक वार देवा टावरे. 12:40 झालेली आहेत, बरोबर 12:40 पहिला चेंडू पाचव्या सामन्याचा टाकला जाईल. गोलंदाज रवींद्र मंडवी पहिला चेंडू ऑन साइड ला उडवलाय, शत्ररक्षक चेंडूच्या समोर येत आहेत. चांगलं शत्ररक्षण झालंय. दुसरी धाव अगदी चित्त्याच्या चपलाईने हरिदास पाटीलने देवा टावरे यांनी पूर्ण केलेली आहे. चांगली सुरुवात देवा टावरेने अगदी पहिला चेंडू बॅटचा मधोमध घेतलाय. या आधीच्या सामन्यामध्ये देखील देवा टावरे यांनी चांगली फलंदाजी केली होती आणि अगदी राकेश यांनी काय कमालीची गोलंदाजी, मात्र किशोर पाटील यांच्या शेवटच्या ओव्हरमध्ये 14 धावांची आवश्यकता असताना अल्पेश चौधरी यांनी तो सामना 3 चेंडू राखून जिंकला होता सोनादेवी टेमघर संघासाठी. पुन्हा एकदा 2 धावा, धावसंख्या 4, अतिशय चांगली म्युझिक सिस्टीम समान दौरा 2023 साठी आणि अतिशय चांगलं क्रीडांगण. आज मनोहरजी मनेरा अंजूरगावचे समाजसेवक हे देखील आपल्या सिद्धिविनायक अंजूर संघाच्या बरोबर आहेत. त्यानंतर आमच्या माणकोली गावचे शिवसेना शाखा प्रमुख भरत रामदास माली हे देखील आज मान्यवर कक्षामध्ये आहेत. तिसरीचा प्रयत्न आणि तिसरी धाव इथे पूर्ण. क्रिकेटमध्ये चुकीला माफी नाहीये. अगदी देवनानं केनी आणि ओमसाई धाब्याचे मालक संतोष कोनी या दोन शत्रुच्यामध्ये आपल्याला जुगलबंदी पाहायला मिळाली. धावा आले 3, एकूण धावसंख्या 7. अगदी आमचे संकेत केनी सर्वांचे लाडके एसके संतोष कोनी यांचे परम मित्र हे देखील दमन दौऱ्यावर आलेले आहेत. आज हरदास पाटील यांची उपस्थिती आम्हाला लाभलेली आहे. अनन पाटील असतील, बंटी चौधरी असतील, तीन चेंडू 7 धावा आणि 7 च्या 7 धावा देवा टावरे यांच्या बॅट मधून. हरिदास पाटील चेंडूला अगदी अंगडॉप खेळण्याचा प्रयत्न केला होता. चेंडूची गती लाईन अँड लेन चांगली पाहायला मिळाली. रवींद्र मडवी कमबॅक करतोय. चौथा चेंडू डॉट हा 5वा चेंडू. तिथे देखील चेंडूला अपेक्षित उचली दिली, वुडलँड स्पॉट वर चेंडूची फेकी. अगदी हरिदास पाटील स्वतःवर नाराज आहे. पहिले 3 चेंडू अगदी देवा टावरे आणि 7 धावा, त्यानंतर सलग 2 चेंडू हरिदास पाटील डॉट करतोय.
शेवटचा चेंडू आहे आणि हा चेंडू उडवला आहे. चेंडू हवा तसा बॅटवर नाही येत, सेफ लँड झालाय. संघाची धावसंख्या बिनबाद नऊ. पहिलं ओव्हर समाप्त. किशोर पाटील नक्कीच या आधीच्या सामन्याचा विचार करतायत, कारण की धावा होत्या त्यांच्या आवाक्यामध्ये, मात्र फलंदाज देखील त्यांच्या ताकदीचा, अल्पित चौधरी त्यांच्या समोर होता सोनदेव टेमघरे संघाचा. जेव्हा ना तयार आहे या खेळाडूंना पाठी राखेना जेवण करायचं असेल, त्यांनी जेवणाचा स्वाद घ्यायचा आहे. नक्कीच आपल्या संघटनेच्या वतीनं सर्व संघांची अगदी दुपारी चांगल्या पद्धतीने जेवणाची व्यवस्था करण्यात येते. अध्यक्ष गणेशदादा, संस्थापक अध्यक्ष प्रतापजी पाटील आणि संपूर्ण नवीन फुटी प्लस संघटनेच्या माध्यमातून ही रोजची जेवणाची सोय, सकाळचा चाय नाश्ता, संध्याकाळचं जेवण, अगदी आमचं समालोचन पॅनल, गुणलेखन, लाईव्ह टेलिकास्ट, पंच कमिटी आणि आपली आयोजन कमिटी, आणि याचं संपूर्ण श्रेय हे प्रमुख म्हात्रे कालवार आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना जातोय. अगदी रुचकर जेवण प्रमोद म्हात्रे जेवण आपल्याला इथे, अगदी दोन्ही गाड्या एकाच हरिदास यांनी आपली विकेट दिलेली आहे, कारण की दोन चेंडू डॉट केले होते, थोडस दडपण जाणवत होता आणि त्यांनी स्वतःची जागा इथे खाली केलेली आहे. आपल्या येणाऱ्या नवीन फलंदाज किशोर पाटील दयानंद म्हात्रे. नक्कीच दयानंद म्हात्रे हा एव्हन जोडीचा एक विश्वासू असा सहकारी आहे. खासदार चषकामध्ये दयानंद म्हात्रेची आपल्याला अपार मेहनत पाहायला मिळते. जशी दमन दौऱ्यावर रमेश तरे साहेबांच्या खांद्यावर जिम्मेदारी आहे, तशी जिम्मेदारी खासदार चषकाची दयानंद म्हात्रे यांच्या खांद्यावर असते. एव्हन जोडीचे खास विश्वासू आहेत. पहिल्या चेंडूवर सांघिक यश मिळवलंय. किशोर अगदी चेंडूला विकेट घेण्याचे प्रयत्न पाय चालले नव्हते, बॅट मात्र जागेवरून चालली होती. डॉट बॉलची समाप्ती. यष्टीरक्षक निलेश पाटील इथे हा चेंडू उडवलाय. शत्ररक्षक पोचतील चेंडू पर्यंत, अगदी अप्रतिम अप्रतिम शत्ररक्षण. तिसरी धावेसाठी देवर टावरी निघाले आपले घरामध्ये सुख. अतिशय चांगली रनिंग बिटवीन द विकेट. देवर टावरे अजूनही हिट आणि फिट आहेत. काय कमालीचं खेळपट्टीवर धावताना आपण पाहिलंय. धावसंख्या 3 ने वाढून झाली होती 13 धावा. ओव्हर नंबर 2 दया म्हात्रे. एव्हन जोडी सिद्धविनायक अंजूर संघाकडून. नक्कीच एव्हन जोडीचे शिल्पकार अंजूर ग्रामपंचायतचे माजी प्रभारी सरपंच आणि उपसरपंच सुकेश डाकी आणि भालचंद्रदा पाटील यांच्याकडून देखील या संघाला शुभेच्छा आल्यात. धन्यवाद सुकेश डाकी, भालचंद्र पाटील आपलं देखील खूप खूप स्वागत आहे. दमन दौरा 2023 बरोडी गावचे समाजसेवक आणि एव्हन जोडीचे परम मित्र भालचंद्र पाटील यांनी देखील सिद्धिनाथ अंजूर संघाला शुभेच्छा दिलेत. नक्कीच अगदी खेळपट्टीवर जेव्हा लेफ्टी राईटी फलंदाज असत तेव्हा क्षेत्ररक्षण करणाऱ्या संघाला थोडस त्रास जाणवतोय. पाटील धावसंख्या 14. इथे पावलांचा चांगला वापर केलाय. चेंडू चाललाय कौकोर्नर रिझनला. देवानंद केनी चेंडूला उचलतोय.
दोन धावा पूर्ण केलेत धावसंख्या 16 अंकावर 11 चेंडू 16 धावा हरिदास पाटील हा धावपाच्या स्वरूपात गावदेवी पूर्ण संघाचा फलंदाज बाद झालाय. इथे देखील चांगला चेंडू अगदी हफवाली दिली होती किशोर मात्र बीट झालेत. दोन ओव्हरची समाप्ती गावदेवी पूर्ण संघ नाणेफेक हरल्यानंतर 8 सरासरीनं 1-16 या धावसंख्येवर पोहोचलेले आहे. उभ्या बालचंद्र टावरे स्वतः आपल्या सहकाऱ्यांना पाणी घेऊन मैदानामध्ये जाताना चर्चा तर होणार आहे. खेळाडू कक्ष मधून जेव्हा आपला खेळाडू बरोबर 9 मिनिटांमध्ये 2 ओव्हर कम्प्लीट केली आहेत हेवन जोडी सिद्धिविनायक अंजूर संघानी तेच अगदी या सिद्धिविनायक अंजूर संघानी चांगलं सहकार्य केले. पहिले सामन्यातून देखील त्यांनी 4 ओव्हर अगदी 19 मिनिटांमध्ये कम्प्लीट केले होते. भानुदास पाटील हा सिद्धिविनायक अंजूर संघाचा सर्वात विश्वासवासा गोलंदाज खास करून निलेश पाटील यांचा बंधू आहे. नक्कीच दया म्हात्रे काहीतरी कानमंत्र घेतोय. संजय मनेरा जवळपासूनच संघ या संघटनेमध्ये जॉईन झालाय. जवळपासून संघाचा संघनायक म्हणून संजय मनेरा आतापर्यंत कायम आहेत. भानुदास पाटील ओव्हर नंबर 3 घेऊन आले आपल्या सिद्धिविनायक अंजूर संघासाठी. इथे अगदी चेंडूला का हाताने बघा काय पॉवर आहे. देवा टावरे तयारीत होते, किशोर पाटील तयारीत नव्हते. नक्कीच किशोर पाटील यांच्या मनामध्ये विचार सुरू आहे, माझ्या बॅटला जरी चेंडू लागत नाहीये तरी मात्र मी प्रयत्न करेन माझ्या संघासाठी माझ्या गावासाठी. नक्कीच बघूया याआधी नक्कीच गोलंदाजीतून धावा खर्च केलेत, मात्र आता संधी आहे गोलंदाजीतून धावा काढण्याची. धावसंख्या 17 आणि इथे चेंडू अगदी स्क्वेअर ऑफ द विकेट. देवानं तिन्ही याच्या चेंडूंनी पिचा सोडलेला नाहीये. आतापर्यंत त्यांच्याकडे 3 ते 4 वेळा चेंडू गेलेले आहेत, मात्र एका एक्शन मध्ये त्यांच्या हातामध्ये अजूनही चेंडू आलेला नाहीये. धावसंख्या 19, तुम्ही त्यांना जिथे ठेवा तिकडेच चेंडू जाईल. आता चेंडू आणि देवानंद केनी यांचं चांगली युती झाली या सामन्यातून ते सर्वांना माहित आहे. एखाद्या सामन्यामध्ये एखाद्या खेळाडूचा चेंडू जर पिचा घेतला ना तर तो सामना संपपर्यंत तो चेंडू त्या खेळाडूचा पिचा सोडत नाही. किशोर पाटील तयार होत आहेत. इथे फुलटॉस, मात्र फुलटॉसचा समाचार घेता आला नाहीये. एक धाव इथे फक्त आणि फक्त. धावसंख्या 19, 20 धावा चेंडू टाकून झालेत 15, अजूनही 9 चेंडू पहिल्या इनिंगचे शिल्लक आहेत गावदेवी पूर्ण संघाकडे. नक्कीच राजूभाई अश्विन हॉटेलचे मालक आणि संजयजी पाटील इथे देखील झेलताप सराफ फिल्डिंग. बघा संतोष कोहली यांना वाटलं होतं की झेल होईल, ते बॅकअप साठी देखील आले नव्हते. कदाचित जर ते समोर आले असते काही धावा वाचवता आल्या असत्या, मात्र संतोष कोहली यांना विश्वास होता की झेल होईल. रणजित यांच्याकडून ही चुकी झाली आणि असं आपण नेहमी म्हणतोय मौका भी दिया और चौका भी दिया. नक्कीच क्रिकेटमध्ये तुम्ही जेवढ्या चुका कराल तेवढ्या चुका आपल्याला नेहमी माफ करत असतात. धावसंख्या 24, देवा टावरेला जीवनदान दिलाय भानुदास पाटील. बघा रणजित आणि देवानंद केनी एकाच लाईन मध्ये आहेत, त्याच मुख्य कारण सर्वांना माहित आहे. निलेश पाटील यांना जरा चांगलं कारण ठाऊक आहे,
हा चेंडू देखील बॅटवर व्यवस्थित तिथे आला नाहीये. स्वतः इंट्रोडक्शन निलेश पाटील चेंडूवर चेपावतोय. नक्कीच प्रयत्न चांगला केला होता भानुदास पाटील. अगदी नॉन मेन इष्टांच्याकडे गेले होते आपले मेन गोलंदाजचे एंड सोडून आणि त्याचा फायदा उचललाय किशोर पाटील आणि देवा टावरे यांनी. धावसंख्या 26-17 चेंडूंचा खेळ पूर्ण आणि 26 धावा. ओव्हर नंबर 3 हा शेवटचा चेंडू. इथे बॅटची आउटसाइड टेच आता चुकी नाहीये. फलंदाज देवा टावरे बॅक टू द पेवलियन. आता हा धक्का बघूया. जाऊदे पूर्ण संघाला किती मोठा लागलाय या धक्क्यातून. 6 चेंडूंचा खेळ आता बाकी आहे. गावदेवी पूर्ण संघाच्या फलंदाजांकडे आणि खेळपट्टीवर फलंदाज जात आहेत. हर्षल हर्षल आणि किशोर येणाऱ्या फलंदाजीमध्ये नक्कीच आपल्याला राकेश आणि महेश या फलंदाजांचं येणं बाकी आहे. गोलंदाज संजय मनेरा साइड आम गोलंदाज. या गोलंदाजांनी नक्कीच 40+ फॉर्मेट मध्ये कित्येक सामने आपल्या गोलंदाजीच्या बलावर जिंकून दिलेले आहेत. नक्कीच सिद्धिविनायक अंजूर संघ समोर आला की चौथ्या रो मानकुली बी या संघाची आठवण होते. सुरेश देवलीकर चषकामध्ये त्या वर्षामध्ये या संघाने प्रथमच आपल्या न्यू संघटनेमध्ये प्रवेश केला होता आणि अंतिम फेरी गाठली होती. चौथ्या रो मानकुली हे बी संघासमोर अंतिम फेरीमध्ये सिद्धिविनायक अंजूर संघ पराभूत झाला होता. चांगली मॅच देण्यात स्पर्धा होती. सुकेश डाके निलेश पाटील यांच्याकडून चांगला खेळ आपल्याला पाहायला मिळाला होता. मात्र अंतिम विजेता चौथ्या रो मानकुली बी संघ त्या स्पर्धेमध्ये ठरला होता. पहिला चेंडू अगदी चालणे शिमारशीच्या दिशेने मात्र तिथे अतिशय चांगलं क्षेत्ररक्षण होतोय. 2 धावा मात्र ते पूर्ण केलेत. रवींद्र मंडळी त्यांच्याकडून चांगलं क्षेत्ररक्षण झालंय. धावसंख्या 28 या अंकावर. आता 5 चेंडू किशोर पाटील स्ट्राईक ला आहेत. हर्षल नॉन स्ट्राईक ला. बाद झालेले फलंदाज देवा टावरे 9 चेंडू 16 धावा. हरिदास पाटील 3 चेंडू 2 धावा. किशोर खेळत आहेत. इथे चेंडूला अगदी 20 मध्ये खेळलेत. क्षेत्ररक्षक चेंडूला उचलत आहेत. एकापेक्षा जास्त काही नाहीये. अजित आहे कोणतीस धावा. आज नक्की सिद्धिविनायक अंजूर जेवण जोडीच्या बरोबर अंजूर गावचे समाजसेवक मनोहरजी मनेरा हे देखील आलेले आहेत. 6 चेंडू दिशा देण्याचा प्रयत्न केला होता. हर्षल डॉट बॉल खेळतोय. धावसंख्या स्थिर आहे. 2 बाद 29. शेवटचे 3 चेंडू शिल्लक. चला पुढील दोन्ही संघाचे संघनायक ह्या पण जॉली कामतगार आणि सोनादेवी टेमगार. किशोर पाटील नॉन स्ट्राईक ला आहे. सलग 2 चेंडू हर्षल डॉट खेळतोय. इथे देखील चेंडू बघूया. एक्झॅक्ट बॅटला स्पर्श झालाय की मात्र शरीरावर आदळलाय. पण आमच्याकडे इशारा करत नाही मात्र हा चेंडू बॅटला स्पर्श झालाय. नक्कीच शिवम वैते आणि सुरेखान मोरे हे सिनियर पंच. शेवटचा आणि अंतिम शेवटचा चेंडू. धावसंख्या 30. बघूया शेवटच्या चेंडूवर. डॉट विकेट वाईट नो सिंगल डबल चौकार की षटकार. आणि इथे आलाय अगदी शेवटच्या चेंडूवर धमाकेदार षटकार. आणि धावसंख्या झाली 36. बनवलेत गावदेवी
पूर्ण संघाने ठेवलं आहे विजयासाठी हेवन जोडी सिद्धिने अंजोर संघासमोर। तर जाऊया आपण दोन्ही संघादरम्यान नाणेबेजी करूया। जितू फुलोरे वेलकम फास्ट या जरा भुईर जॉली कामतगार संघाचे संघनायक तुमच्या समोरून कक्षेसमोर आहेत। मी मान्यवर कक्षामधून नक्कीच मान्यवर अंजोर गावचे समाजसेवक मनोहर मनेरा आणि आमच्या माणकुली गावचे शिवसेना शाखा प्रमुख भरत रामदास मानी या दोन्ही मान्यवरांना विनंती करतो आपण पुढे यायचंय। हेड आणि टेल असं नाण्याचं स्वरूप आहे। तुमचे दोन्ही मान्यवर येत आहेत। आज सिद्धविनायक अंजोर संघाच्या बरोबर आमचे माणकुली गावचे शिवसेना शाखा प्रमुख भरत रामदास मानी हे देखील आलेले आहेत। नाणेबेजी उडवायची आहे मनोहरजी मनेरा। हेड अशी कॉलिंग आहे जितू फुलोरेची आणि अगेन्स्ट टेल आलेले आहे शरदजी भुईर। नाणेबेजी जिंकली आणि प्रथम गोलंदाजीचा निर्णय दोन्ही संघांना बेस्ट ऑफ लक। जॉली कामतगार तिसरा सामना खेळतील तर सोनादेवी टेमगार दुसरा रावदेवी पूर्णा आणि सिद्धिविनायक अंजोर हा सामना इथे सुरू आहे। तर गावदेवी पूर्णा संघ मैदानामध्ये उतरलाय। आमचे दोन्ही ऑफिशियल पंच देखील खेळपट्टीवर पोहोचले आहेत। चला एवन जोडी सिद्धिविनायक अंजोर आपली सलवेर जोडी आपण रवाना करायची आहे। उपस्थित सर्व भिवंडी तालुका 40+ क्रिकेट संघटनेशी जॉईन असलेले सर्व संघ त्या संघाच्या बरोबर आलेले सर्व मान्यवर सर्वांचं मी आपल्या संघटनेचे सन्माननीय अध्यक्ष गणेशदादा केनी संस्थापक अध्यक्ष प्रतापजी पाटील साहेब आणि सचिव रमेशजी तरे यांच्या वतीनं आपला सर्वांचं शाब्दिक सन्मानी आम्ही सहर्ष स्वागत करतोय। तर सलमीर जोडी खेळपट्टीवर प्रसाद आणि निलेश पाटील प्रसाद पाटील आणि निलेश पाटील ही जोडी 48 धावा आतापर्यंत या खेळपट्टीवर सर्वात मोठी धावसंख्या राहिलेली आहे। आणि हा विक्रम जोशी इलेव्हन भादवड बी मनोहर जोशी साहेबांच्या संघाच्या नावी आहे। 49 धावा त्यांनी ठोकलेले त्या खेळपट्टीवर 48 लक्ष होता। राकेश नक्कीच आज गावदेवी पूर्ण संघाकडून राकेश आणि कमालीची गोलंदाजी केलेली आहे। सर्वच गोलंदाजांनी केलेली आहे मात्र राकेश त्यामध्ये अव्वल आहे। एक मॅन ऑफ द मॅच देखील त्यांनी गोलंदाजीच्या बलावर घेतले। त्यानंतर दुसऱ्या सामन्यातून देखील सचिन पवार समोर चांगली गोलंदाजी त्याची आपण पाहिली। गोलंदाज बाला 1:03 दुसरी इनिंग सुरू होते। इथे चेंडू अगदी समोर आहे। इथे मिस फील राकेश चकतोय चेंडू मात्र येतो आमच्या समोरच्या कक्षासमोर।
हा नष्टवाद चौकार प्रसाद पाटील याच्या बॅट मधून या बात आहे। शॉर्ट मिडअप वर हा चेंडू असं वाटलं होतं एक क्षणी की राकेटच्या हातामध्ये चेंडू सहज जाईल। आज बाला यांचा दिवस नाहीये। पॉवर प्लेच्या ओव्हर मध्ये आज बाला यांना देखील काही धावा टोकलेले आहेत। तिथे हा चेंडू देखील आपण पाहतोय उडवलाय काउ किनारीला प्रसाद पाटील बरसतोय। निलेश पाटील खुश आहे कारण की ज्या सुरुवातीची गरज होती ती सुरुवात करून देताना प्रसाद पाटील के सुकेश डाकी आणि बालचंद पाटील यांच्याकडून देखील या संघाला शुभेच्छा। बघा मनोहर मनेरा संघाचे खंदे समर्थक यांनी प्रत्येक चौकाराला 200 रुपये आणि प्रत्येकी षटकाराला 500 रुपयाचं कॅश प्राइज जाहीर केलंय। यवन जोडी सिद्धिविनायक अंजूर संघासाठी क्या बात आहे। मोहनदादा भोईर आपण समालोचक कक्षाशी जॉईन व्हायचं आहे। मोहनदादा भोईर आमचे सहकारी समालोचक या आपण इथे बघूया। चेंडूची लाईन अँड प्लेन सरकार मोरे सरांनी आपली जागा बदलली आम्हाला इशारा केलाय। हा चेंडू वाईट धावसंख्या 9-37 बनवायचे आहेत। इथे चेंडू अगदी स्लीम मिड ऑन वर सेफ लँड होतोय। धावसंख्या 10-3 चेंडू मध्ये 10 धावा आलेले आहेत। 2 चौकार 1 व्हाईट 1 सिंगल। निलेश पाटील प्रथम स्ट्राइक वर असतील। इथे हा चेंडू पुन्हा एकदा व्हाईट चा इशारा। संख्या 13 आउट ऑफ इनसाइडचा फटका आपण पाहिला। 1-2 धावा कंप्लीट झाली। या 2 धावा संघाची धावसंख्या 15। षटक क्रमांक पहिलं गोलंदाज बाळ्याला आपण पाहिलं। निलेशच्या बॅटमधून 2 धावा आल्या। प्रसाद याच्या बॅटमधून देखील अतिशय चांगली फलंदाजी आपण पाहिली ज्याने 3 चेंडू पेस केले 9 धावा केल्या। अगेन्स्ट पुन्हा एकदा गोलंदाज बाळा 37 धावांचं टार्गेट आहे। फुलेचा चेंडू ऑन साइडचा फटका या कुठल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण नाही आणि खाली क्षेत्रामधून चेंडू मात्र जातोय सी मार से बाहेर षटकार। खराब चेंडू उत्तम प्रहार जसं प्रश्न तसं उत्तर। निलेश पाटील यांनी 500 रुपयाचं जे पारितोषिक ते पटकावलेले सन्मान्य व्यासपीठावर विराजमान मनोहरजी मनेरा यांच्याकडे प्रत्येक षटकारासाठी 500 रुपयाचं कॅश प्राइज आहे आणि त्या एक कॅश प्राइज निलेश पाटील यांनी पटकावलेले आहे। या 7 धावांनी संघाची धावसंख्या होती ती 21-21। दुसऱ्या षटकाला पानोपदे वैयक्तिक पाला सांगित दुसरा गोलंदाज येतोय महेश।
विजयाचा एक मापक लक्ष म्हणता येईल 37 धावांचा आणि पहिल्याच ओव्हर मधून काय कमालीचा खेळ झाला, तब्बल 21 धावा खर्च झाल्या बाळ्याच्या बॉलिंग मधून. महेश चेंडूला स्वीप करण्याचा प्रयत्न, प्रॉपर चेंडू आणि बॅटमध्ये संपर्क साधता आल्यानंतर चेंडू जातो शॉर्ट फाईनला, एक धाव घेण्याची संधी झाली. धावसंख्या एकाने पुढे असली, धावसंख्या होती ती 22. अगेन्स्ट पुन्हा एकदा गोलंदाज महेश, आता मात्र शेवटच्या मोमेंटला आपण पाहिलं होतं चेंडूवरची नजर, हलक्यात बॅट फक्त चेंडूला थोडासा डिफेन्सिव्ह फटका केला, चेंडू जातो शॉर्ट पॉइंटला, एक धाव घेण्याची संधी प्राप्त होते निलेश याला. या एका धाव्याने संघाची धावसंख्या होती ती 23. सदोतीस धावांचं लक्ष पाटला करणारा संघ आपण पाहतोय, सिद्धिविनायक अंजूर संघानं एक विजय संपादित केलेला, दुसऱ्या विजयाकडे वाटचाल. अतिशय चांगला फटका चेंडूला सुंदरसा फ्लिक केलाय, वन बॉन्स एका टप्प्याने मात्र आउट पिन मधून देखील आपण पाहिलं. छत्रक्षणी चेंडू गॅदर केला, एक धाव घेण्याची संधी झाली, धावसंख्या 24 वर पोहोचली. पुन्हा एकदा थोडासा डिफेन्सिव्ह फटका, ऑप्शनच्या थोडासा बाहेरचा चेंडू जो फलंदाज थोडासा बॅकफुटला जातो, हलक्यात बॅट चेंडूला थोडासा स्टीयर केलं होतं, चेंडू जातो शॉर्ट थर्डमॅनला, एक धाव घेण्याची संधी होते निलेश याला, एक धावाने संघाय धावसंख्या 25 वर पोहोचतंय. षटक क्रमांक दुसरं, महेश सध्या प्रत्येक चेंडू मागे फक्त एक धाव खर्च करतोय, आतापर्यंत 5 चेंडूमध्ये 5 धावा. चार चेंडू या ठिकाणी मात्र चेंडूला थोडासा बिगेट मोठा फटका मारण्याचा माणूस मात्र प्रॉपर चेंडू मध्ये व्यवस्थित संपर्क साधता आल्यानंतर फलंदाज प्रसाद याला, चेंडू जातो शॉर्ट फाईनला, एक धाव घेण्याची संधी, धावसंख्याकडे पुढे असली, धावसंख्या होती ती 26. षटक क्रमांक दुसरं, गोलंदाज महेश आतापर्यंत ज्याने खर्च केल्या फक्त 5 धावा, 5 चेंडूचा खेळ झालेला आहे, शेवटचा अंतिम उर्वरित चेंडू देखील बाकी आहे आणि शेवटच्या चेंडूवर बघूया एखादा मोठा फटका निलेशच्या बॅट मधून येईल का. आता मात्र स्विंग अँड मिस, परिपूर्ण बीट होतोय फलंदाज. येणारे चेंडू 12 विजयासाठी 11 धावांची गरज, समीकरण थोडस कमी झालेले आहे, सिद्धिविनायक अंजूर संघाला विजयाची संधी आहे, 12 चेंडूमधून 11 धावा करायचे आहेत. यानंतर देखील दोन दिग्गज संघामधून नाणेफेक झालेली, एका बाजूला ज्वाली कामतगर तर दुसऱ्या बाजूला सोनादी टेमगर. ऑन द टॉस अँड फर्स्ट इलेक्ट्रिक फील्ड पास, नाणेफेक जिंकून मला वाटतं ज्वाली कामतगर संघ प्रथम करतोय शतरक्षण. राकेश अतिशय चांगला फटका, यास चेंडू जाईल आउट ऑफ पार्क, प्रसाद याच्या बॅट मधून देखील सूर्यकांनी सुंदरसा फटका पाडला, चेंडू गेला आउट ऑफ पार्क, 500 रुपयाचं पारितोषिक देखील जाहीर झालं होतं आणि त्या पारितोषिकाचं पात्र देखील ठरलेलं आहे प्रसाद. समीकरण बदलते, आता मात्र विजया दिशेने निश्चित वाटचाल करताना संघ सिद्धिविनायक अंजूर, धावसंख्या 32, विजयापासून फक्त आणि फक्त 5 धावा दूर, 11 चेंडूंचा खेळ बाकी आहे. आता सामन्यावर एक परिपूर्ण साम्राज्य निर्माण करताना संघ सिद्धिविनायक अंजूर, पुन्हा एकदा गोलंदाज राकेश, राटा मोर्चा मारा स्ट्राईक रोटेट करतो प्रसाद. या ठिकाणी मात्र थोडासा मिस टाइम स्ट्रोक,
मात्र कुठल्या प्रकारचं शत्ररक्षण नव्हतं. प्रॉपर चेंडू आणि बॅटमध्ये व्यवस्थित संपर्क साधला. आल्यानंतर चेंडू बॅटची टॉपेज घेतो, चेंडू जातो ऑन साईडला, मात्र कुठलंही शत्ररक्षण नव्हतं. एक धाव घेण्याची संधी झाली, धावसंख्याकडे पुढे सरकली. येणारे चेंडू 10 आणि विजयासाठी फक्त 4 धावांची गरज. सामन्यामधून थोडीशी औपचारिकता आपण पाहतोय. खेळताना या सामन्यावर वर्चस्व प्रस्थापित सिद्धिबेन गंजोरिया संघाचा. हा चेंडू निश्चितच थोडासा स्वेअर आहे. खरे हाताने खराब पुन्हा एकदा राकेश. अतिशय चांगला फटका प्रसाद याच्या बॅट मधून येतोय. शत्ररक्षक चेंडूचा पाठलाग करतोय. सॉरी, निलेशाच्या बॅट मधूनच फटका होता. 2 धावा झाल्या. थोडासा चेंडूला स्पंज केलं होता. चेंडू पॉइंट सिमर्जकडे जातोय. 2 धावा घेण्याची संधी झाली आणि या 2 धावेने संघाची धावसंख्या होती ती 36. विजयापासून फक्त आणि फक्त 1 धाव दूर आहे. सामना इक्वल झालेला, बरोबरीने झालेला आहे. डिफेन्सिव्ह फटका बघा. हलक्यात फक्त चेंडूला एक डिफेन्सिव्ह खेळला. चेंडू आला शॉर्ट एक्स्ट्रा कव्हरला. आणि ह्याच बरोबर एक महत्वाच्या सामन्यामधून पुन्हा एकदा विजय संपादित करताना संघ पाहतोय सिद्धिविनायक अंजोर. दोन्ही संघाचे कॅप्टन आपण दोन्ही संघाने हस्तांदोलन करायचंय. चला, ज्वारी कामत संघाचा कॅप्टन आपण देखील लगेच आपलं शत्ररक्षण लावून घ्यायचंय. सामन्यातील सामन्याचा पुरस्कार तर निश्चितच कमी चेंडू मधून जास्त धावा केल्या त्या प्रसाद यांनी. निलेश यांनी देखील अतिशय चांगली कामगिरी केली होती. आता प्रसाद कमी चेंडू मधून जास्त धावा करतोय. स्पर्धेचा फिनिशर मानधनाचा पुरस्कार दिले जाईल प्रसाद याला. प्रसाद आपण आपल्या पारितोषिक घेण्यासाठी देखील यायचंय. ज्यानं सिकस दिली गावदेवी पूर्णा या संघाला. बीजाचा शिल्पकार